नमस्कार मित्रांनो, मी हर्षद कराड आज परत आपल्या सर्वांच्या सोबत आहे आणि आपल्या सर्वांच्या आवडत्या लॉ अँड लाईफ यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांच्या मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, काल परवा आपण डिस्ट्रिक्ट जजच्या प्रिलिमचं आणि जेएमएफसीच्या प्रिलिमचं एक नवीन नोटिफिकेशन दिलं होतं, एक ॲडव्हर्टाइजमेंट दिली होती की आपण त्या 2 नवीन बॅचेस त्याच्यामध्ये घेणार आहोत. त्याच्यानंतर मला जे फोन कॉल्स येत आहेत किंवा जे मेसेजेस येत आहेत त्याच्यामध्ये ज्या काही कॉमन क्युरीज विचारल्या जात आहेत, ठीक आहे, त्याचं एक उत्तर देण्यासाठी आपण आजचा हा व्हिडिओ याच्यामध्ये बनवत आहोत. ठीक आहे, जसं म्हणजे आपण नेहमी बॅचेस अनाऊन्स केल्यानंतर एक व्हिडिओ बनवत असतो, तर त्या प्रकारचा आजचा हा व्हिडिओ असणार आहे. तर डिस्ट्रिक्ट जजची प्रिलिमची जी बॅच आहे, ठीक आहे, या बॅचमध्ये मी तुम्हाला म्हणजे नोटिफिकेशनमध्ये सांगितलं की महाराष्ट्रामध्ये आपण सर्वप्रथम हे डिस्ट्रिक्ट जजचं प्रिलिमचं हे बॅच सुरू करत आहोत. ठीक आहे, याच्या आधी कुणी असे क्लासेस घेतलेले नाहीत किंवा घेतले जरी असतील तरीसुद्धा एवढा डिटेल सिलेबस जो म्हणजे डिस्ट्रिक्ट जजच्या प्रिलिमला ॲक्च्युअली ज्याच्यावर प्रश्न विचारले जातात तो त्याच्यामध्ये व्यवस्थित शिकवला जात नाही. म्हणजे जेएमएफसीचा सिलेबस शिकून आपण त्याला डिस्ट्रिक्ट जज प्रिलिमचं सुद्धा म्हणजे असे सुद्धा क्लासेस त्याच्यामध्ये घेतले गेलेले आहेत. पण आपण पहिल्यांदा हे सगळ्याच्या सगळा जो पोर्शन आहे हा आपल्या डिस्ट्रिक्ट जजच्या प्रिलिमच्या बॅचमध्ये आपण कव्हर करणार आहे. बऱ्याच लोकांच्या मनामध्ये शंका आहे की म्हणजे सर ही इफेक्टिव्ह पद्धतीने होईल का, एवढा सगळा सिलेबस वगैरे शिकवणं होईल का? तर त्यांच्यासाठी सुद्धा मी त्यांना एकच सांगत आहे की म्हणजे तुम्ही कुठल्याही कॉलेजमध्ये शिकलेले असू द्या, म्हणजे तुम्ही ILSचे विद्यार्थी असू द्या किंवा तुम्ही सिम्बायोसिसचे विद्यार्थी असू द्या किंवा तुम्ही एखाद्या कुठल्या नॅशनल लॉ स्कूलचे विद्यार्थी असू द्या, ठीक आहे, तिथे तुम्ही जेवढा इफेक्टिव्ह पद्धतीने शिकलेला आहे त्याच्यापेक्षा जास्तच इफेक्टिव्ह पद्धतीने शिकणार आहेत, ही माझी गॅरंटी आहे. ठीक आहे, किंवा तुम्ही महाराष्ट्रातल्या कुठे क्लासेस जरी केले असतील, ठीक आहे, त्या क्लासेसमध्ये सुद्धा एवढ्या डिटेलमध्ये कुठे शिकवलं जाणार नाही. आणि शिकवलं तर तुम्हाला वाटत असेल की आपण तेवढं म्हणजे त्या पद्धतीने तसं शिकवत नाही आहेत, तर तुम्ही डिस्ट्रिक्ट जजेसचे जे म्हणजे स्टुडंट आहेत ते कधीही मला त्यांची फीस वापस मागू शकतात, म्हणजे प्रपोर्शनमध्ये. ठीक आहे, जेवढा कोर्स तुम्ही केलेला आहे त्याच्यानंतर उरलेली फीस तुम्ही मला कधीही वापस घेऊ शकता. ठीक आहे, एवढी माझी गॅरंटी आहे. ठीक आहे, म्हणजे एवढा मी त्याच्यामध्ये तुम्हाला त्याचा एक विश्वास देण्याचा प्रयत्न मी तुम्हाला ह्याच्या म्हणजे करण्याचा इथे प्रयत्न करत आहे. ठीक आहे, की तेवढ्या पद्धतीने ते इफेक्टिव्ह पद्धतीने असणार आहे. ठीक आहे, जेएमएफसी प्रिलिमचे सुद्धा जे स्टुडंट आहेत, ठीक आहे, यांना सुद्धा म्हणजे हे सांगणं आहे की आपण बॅच 6 महिन्यासाठी ठेवलेली आहे. ठीक आहे, साधारणतः जेएमएफसीच्या जे बॅचेस असतात त्या 3 महिन्याचे असतात. ठीक आहे, म्हणजे जेव्हा नोटिफिकेशन आलं जेएमएफसीचं की लगेच प्रिपरेशनला लागले, 3 महिन्यामध्ये प्रिपेअर केलं, मग लगेच परीक्षा दिली. ठीक आहे, जर आपल्याला त्याच्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीचा स्कोर जर करायचा असेल, ठीक आहे, मी तुम्हाला असं म्हणतो की म्हणजे मेन्सच्या वेळेस आपल्याला वाटलंच नाही पाहिजे की माझं मेन्समध्ये नंबर येईल का नाही. ठीक आहे, म्हणजे हा प्रश्न आपल्याला कधी पडलाच नाही पाहिजे. ठीक आहे, आपला म्हणजे आपण फॉर शुअर असले पाहिजेत की मेन्सचं तर मला काही टेन्शनच नाही आहे. ठीक आहे, म्हणजे प्रिलिमचं तर माझ्यासाठी काही टेन्शनच नाही आहे. म्हणजे लगेच आलं की आपण मेन्सच्या तयारीला लागलो पाहिजे. याच्यासाठी आपला स्कोर म्हणजे 75+ 80च्या आसपास वगैरे स्कोर आपला असायला पाहिजे. ठीक आहे, एवढं जर आपल्याला स्कोरिंग करायचं असेल, ठीक आहे, जे स्कोरिंग म्हणजे नॉर्थमध्ये असतं, म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये MP मध्ये 92ला मेरिट क्लोज होऊन जातं. ठीक आहे, कारण ते लोक एवढे प्रिपेअर करतात, एवढे त्यांच्या म्हणजे परीक्षेविषयी सिरियस आहेत. ठीक आहे, एवढ्या म्हणजे सारखं त्यांचं कंटिन्युअसली प्रिपरेशन असतं, त्या पद्धतीचं प्रिपरेशन आपल्याला ह्याच्यामध्ये करायचं. ठीक आहे, एवढं स्ट्रॉंग प्रिपरेशन आपल्याला असायला पाहिजे, म्हणजे असं करायचं जर असेल. ठीक आहे, मी नेहमी असं म्हणतो की महाराष्ट्र ज्युडिशियरीला आपल्याला एक क्वालिटी कॅन्डिडेट द्यायचे आहेत. ठीक आहे, फक्त 2 महिने प्रिपेअर करून आलेले किंवा हे पण प्रिपेअर करून आलेले असं नाही, तर एक म्हणजे स्ट्रॉंग खरंच प्रिपरेशन असलेलं, प्रत्येक कन्सेप्ट क्लिअरिटी असलेली, ठीक आहे, प्रत्येक कन्सेप्टवर योग्य ओपिनियन असलेले लोक आपल्याला तयार करायचे. आणि हे जर करायचं असेल तर त्या सिलेबसला एक योग्य न्याय देण्यासाठी एक 6 महिने तरी पोर्शन आपल्याला म्हणजे 6 महिने तरी आपल्याला आवश्यक आहे. त्यामुळे आपण ही जेएमएफसीची एक लॉंग टर्म बॅच आपण त्याच्यामध्ये सुरू केलेली आहे. ठीक आहे, दोन्ही बॅचेसची फीस जी आहे, ठीक आहे, डिस्ट्रिक्ट जजेसची प्रिलिमची जी फीस आहे तर ती 20,000 रुपये फीस आहे. तुम्ही वन टाईममध्ये 16,000 रुपये देऊन तुमचं ॲडमिशन त्याच्यामध्ये करू शकता. ठीक आहे, आणि तुम्हाला इन्स्टॉलमेंटमध्येच द्यायचं असेल तर तुम्ही तसे सुद्धा ते फीस पे करू शकता. जेएमएफसीची प्रिलिमची सुद्धा जी फीस आहे तर ती त्याच्यामध्ये 10,000 रुपये फीस आपण ठेवलेली आहे. तुम्ही वन टाईममध्ये ते 8,000 रुपये भरून पेमेंट करू शकता. ठीक आहे, आणि किंवा तुम्ही बाकीची फीस जर तुम्ही 10,000 रुपये इन्स्टॉलमेंटमध्ये जरी देणार असाल तुम्ही, तरी सुद्धा तुम्ही ते त्याच्यामध्ये देऊ शकता. ठीक आहे, फीस जी आहे ही एवढी अशी जास्त फीस नाही, म्हणजे काही लोकांना ह्याच्यासुद्धा फीस जास्त असं वाटलं. ठीक आहे, आपण एका वर्षासाठी सुद्धा कॉलेजेससाठी म्हणजे ILS वगैरे जे कॉलेजेस वगैरे जे आपण पाहतो, ठीक आहे, म्हणजे 60,000 40,000 वगैरे आपण अशी आपण फीस दिलेली आहे. एवढ्या कॉलेजमध्ये एवढी आपण इयरली फीस देऊन, ठीक आहे, राहायचा वगैरे आपण एवढा असा खर्च करून आपण शेवटी आपल्याला डिग्री घेतल्यानंतर प्रश्न असतो की काय करायचं. ठीक आहे, या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला या फीसमध्ये सांगत आहे. ठीक आहे, आणि ज्या म्हणजे तुम्ही डिस्ट्रिक्ट जजला मी तुम्हाला सांगितलं की एवढे जे सगळे सिलेबस आहे, एवढा जे सगळं पोर्शन आहे, ठीक आहे, तुम्ही कुठल्याही कॉलेजेसमध्ये शिकलेला असाल त्याच्यापेक्षा इफेक्टिव्ह पद्धतीने मी हे शिकवणार आहे. ठीक आहे, आणि तुम्हाला याच्यामध्ये काही लोकांना डेमो लेक्चर्स विषयी विचारतात. ठीक आहे, आपले बरेच लेक्चर जे आहेत यूट्यूबवर अवेलेबल आहेत, तुम्ही सगळे लेक्चर्स पाहू शकता. ठीक आहे, जे म्हणजे ते फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहेत, कुणीही त्याला ॲक्सेस करू शकतं, कुणीही ते लेक्चर्स पाहू शकतात. त्या पद्धतीनेच हे सगळे बाकीचे लेक्चरसुद्धा त्याच्यामध्ये असणार आहेत. ठीक आहे, क्लासचा वेळ जो आहे तो संध्याकाळी 8 ते 9चा असा वेळ आहे. ठीक आहे, बरेच लोक म्हणतात सर सकाळी असायला पाहिजे.
सकाळी बऱ्याच लोकांचं कसं असतं की प्रॅक्टिसमध्ये कोर्टात जाण्यासाठी गडबड असते. ठीक आहे, डिस्ट्रिक्ट जजला वगैरे बरेच म्हणजे वर्किंग मॅजिस्ट्रेट वगैरे असतात क्लासला आपल्या. ठीक आहे, तर ते लोकांना वगैरे ते सकाळचं वगैरे प्रॉब्लेम येतं. त्यामुळे घरी ऑफिस नंतर आल्यानंतर थोडंसं फ्रेश होऊन वगैरे 8पर्यंत तुम्ही रेडी होऊ शकता. ठीक आहे, आणि आपले जे क्लासेस आहेत याचे आपण रेकॉर्डेड लेक्चर्स करून पाठवणे वगैरे असलं करत नाही. ठीक आहे, म्हणजे ते रेकॉर्डेड लेक्चर्स करायचं, मला जे शिकवायचे मी शिकवत राहणार, तुम्हाला जे ऐकायचे तुम्हाला जे समजायचे ते तुम्ही समजा. ती पद्धत मला म्हणजे त्याच्यामध्ये आवडत नाही. त्यामुळे आपले लाईव्ह लेक्चर्स असतात. प्रत्येक लेक्चरमध्ये लेक्चर चालू असताना तुमच्यासोबत तिथे मी असतो. ठीक आहे, एखादा कन्सेप्ट तुम्हाला एकदा समजला नसला, दोनदा समजला नसला, तीनदा समजला नसला, 7-7 वेळेस एक एक कन्सेप्ट मी क्लासमध्ये समजावून सांगितलेला आहे. ठीक आहे, आणि 7 वेळेस सांगून सुद्धा जर कुणाला काही अडचण असेल ते ते मला फोन करून सुद्धा विचारू शकतात की सर हे मला अजूनही समजलं नाही. ठीक आहे, थोडक्यात पर्पज काय आहे 6 महिन्याच्या बॅचचा, किंवा हे एवढे जे बॅच मोठे आपण घेत आहेत, एवढा वेळ देऊन आपण बॅच घेत आहेत, याचा पर्पज काय आहे तर प्रत्येक गोष्ट तुम्हाला, प्रत्येक कन्सेप्ट तुम्हाला क्लॅरिटीली माहिती असायलाच पाहिजे. डिस्ट्रिक्ट जजची जी बॅच आहे, मी असं नेहमी म्हणतो की डिस्ट्रिक्ट जजची बॅच जी आहे ही ज्याला लॉमध्ये आयुष्य काढायचे त्यांनी ही डिस्ट्रिक्ट जजची बॅच करायला पाहिजे. ठीक आहे, कारण एवढे कायदे एखाद्याला माहीत झाल्यानंतर तो माणूस मास्टर होऊन जाईल या कायद्यामधला. ठीक आहे, या कायद्याविषयी आपल्याला त्याच्यामध्ये एक क्लॅरिटी जर आली तर. ठीक आहे, बऱ्याच वेळेस असं असतं की आपली प्रॅक्टिस सिव्हिलची प्रॅक्टिस असते, पण एखादं क्रिमिनलचं कोणतरी एखादा क्लायंट वगैरे आपल्याला फोन करून काहीतरी विचारतो, त्यावेळेस आपण आपल्याला कायद्याचं नॉलेज वापरून काहीतरी त्याला असा सल्ले देत असतो फक्त. ठीक आहे, पण तिथे जर आपल्याला परफेक्टली काहीतरी त्याची आयडिया असेल एक चांगल्या पद्धतीची, तर त्याचा एक वेगळा इम्पॅक्ट असतो. त्यामुळे डिस्ट्रिक्ट जजची बॅच सुद्धा म्हणजे फीस त्याची जास्त आहे, 20,000 रुपये असं वाटत असेल तुम्हाला. ठीक आहे, पण खूप आपण त्याच्यामध्ये पोर्शन कव्हर करणार आहे. ठीक आहे, 5 वर्ष जे तुम्ही शिकलं ते तुम्हाला मी त्याच्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही ते इन्स्टॉलमेंटमध्ये देऊ शकता, आणि वन टाइम देणार असेल तर तुमच्यासाठी ती फीस 16,000 रुपयाचं. ठीक आहे, अशा पद्धतीचं हे आहे. आणि डिस्ट्रिक्ट जज ज्यांचं स्वप्न आहे त्यांच्यासाठी अजून एक गोष्ट. ठीक आहे, एक 2 वर्ष किंवा 3 वर्ष तुम्ही काय करा, तुमचं डिस्ट्रिक्ट जजचं स्वप्न पूर्ण करून घ्या. ठीक आहे, अन्यथा त्याच्यानंतर ते ऑल इंडिया ज्युडिशियल सर्व्हिसेसमध्ये जाण्याचे चान्सेस आता सध्याच्याला खूप जास्त आहेत. ठीक आहे, म्हणजे कायदा मंत्री आपले कालपोरा सुद्धा त्याला म्हटले की आता आम्हाला हे करायचे, ऑल इंडिया ज्युडिशियल सर्व्हिसेसमध्ये टाकायचे. संविधानामध्ये सुद्धा आर्टिकल आहे, ते सांगतं की याला ज्युडिशियल सर्व्हिसेसला ऑल इंडिया ज्युडिशियल सर्व्हिसेस करा. ठीक आहे, कारण एक क्वालिटी डिस्ट्रिक्ट जजेस मिळवण्यासाठी हे गरजेचं आहे. ठीक आहे, हे जेव्हा ऑल इंडिया ज्युडिशियल सर्व्हिसेसमध्ये होईल तर ती परीक्षा UPSC कंडक्ट करेल. UPSC कंडक्ट केलं की त्याचा अजूनही सिलेबस ॲड होईल. ठीक आहे, म्हणजे त्याचे UPSCचे बाकीचे जे सब्जेक्ट आहेत, जे थोडंसं जनरल नॉलेज सुद्धा जे आहे ते सुद्धा त्याच्यामध्ये म्हणजे ह्याला असेलच सिलेबसला, आणि त्याच्या अतिरिक्तमध्ये आपला लॉचं पोर्शन असेल. पण थोडक्यात काय तर कॉम्पिटिशन हे खूप वाढणार आहे. मी तुम्हाला सांगितलं की महाराष्ट्रातले लोक ज्युडिशियरीला जास्त सिरियस घेत नाहीत. 1 महिना म्हणजे अभ्यास करून, 2 महिने अभ्यास करून, 3 महिने अभ्यास करून पेपर द्यायला जातात. ठीक आहे, पण नॉर्थमधले जे लोक आहेत त्यांच्यासाठी जॉबपेक्षा जास्त पर्याय नाही. प्रॅक्टिस एवढी चालत नाही नॉर्थमध्ये. ठीक आहे, तर ते लोक जास्त जे आहे ते ज्युडिशियरीच्या एक्झामवर वगैरे खूप फोकस करतात. 92-92ला प्रिलिमची मेरिट क्लोज होऊन जातात. ठीक आहे, 100 पैकी 92 म्हणजे किती अभ्यास करत असतील विचार करा. जेव्हा हे ओपन होईल, ठीक आहे, ऑल इंडिया ज्युडिशियल सर्व्हिसेसमध्ये, ठीक आहे, काही जागा आपल्या प्रमोशनमध्ये भरल्या जातील. ठीक आहे, पण ते प्रमोशनमध्ये भरणाऱ्या जागामध्ये वगैरे जे jMFc वगैरे झालेले आहेत या लोकांसाठीच असतील. नवीन लोकांना जर कोणाला डिस्ट्रिक्ट जजेसमध्ये वगैरे जायचं असेल, ठीक आहे, आणि प्रमोशनमध्ये सुद्धा 10% जागा भरतात फक्त, त्याच्या पलीकडे प्रमोशनमध्ये वगैरे जास्त जागा भरत नाहीत. ठीक आहे, थोडक्यात काय तर जे आपलं स्वप्न आहे तर ते म्हणजे त्याच्यामध्ये लवकरात लवकर तसं पूर्ण करायचा प्रयत्न करा. ठीक आहे, तर हे याच्यापैकी बऱ्यापैकी म्हणजे क्लेरिफिकेशन आपण याच्यामध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, वेळ संध्याकाळचा 8 ते 9चा असेल. फीस जी आहे ती 20,000 रुपये आणि 10,000 रुपये असेल. ठीक आहे, वन टाईममध्ये तुम्ही ते 16,000 किंवा 8,000 रिस्पेक्टिव्हली जसे ते देऊ शकता. ठीक आहे, बॅच जे आहेत त्या साधारणतः दोन्ही बॅचेस 6-6 महिन्याचे असतील. डिस्ट्रिक्ट जजेसचं जे आहे ते दर रविवारी काय असतील, एक्स्ट्रा लेक्चर्स असतील. ठीक आहे, कारण तो सिलेबस खूप वास्ट आहे, तर ते एक्स्ट्रा लेक्चर्स किती असतील रविवारी हे मी आता सांगू शकत नाही. ठीक आहे, जसं जसं आपल्याला रिक्वायरमेंट असेल त्या पद्धतीने रविवारी थोडे जास्त लेक्चर घेऊन आपण ते पोर्शन कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, पण प्रत्येक कायदा म्हणजे अतिशय जे मोठे जे सब्जेक्ट आहेत, सिव्हिल प्रोसिजर कोड, CRPC किंवा कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया, ठीक आहे, हे सगळे मोठे कायदे सुद्धा आपण डिटेलमध्येच पाहणार आहे. ठीक आहे, म्हणजे प्रिलिमला जिथे कुठे प्रश्न येऊ शकतो ती छोटी गोष्ट सुद्धा आपण डिटेलमध्ये डिस्कस करणार आहेत, पाहणार आहेत, त्याच्यावर टेस्ट घेणार आहेत, त्याचं रिव्हिजन करणार आहेत. या सगळ्या गोष्टी करून आपण एक म्हणजे जे म्हणतो मी तुम्हाला की प्रिलिमला आपल्याला एक वेगळ्या उंचीवर नेऊन बसवायचे. ठीक आहे, एवढं प्रिपरेशन केलेल्या विद्यार्थ्याला म्हणजे किंवा कॅन्डिडेटला कधीच टेन्शन असणार नाही की मला प्रिलिममध्ये मी पास होईल का. ठीक आहे, इथपर्यंत प्रिपरेशन आपण याच्यामध्ये करणार आहे. ठीक आहे, अजूनही जर तुम्हाला याच्यामध्ये काही क्युरीज असतील तर खाली माझा नंबर दिसतो स्क्रीनवर, त्याला तुम्ही मला फोन करून कधीही विचारा. ठीक आहे, हां, बऱ्याच लोकांचा असा प्रश्न होतोय, हे एक राहिलं की सर प्रिलिमची परीक्षा असेल का, म्हणजे पुढल्या वेळेस प्रिलिम येईल का, ते येईल का, या गोष्टींचा विचार आता करू नका. ठीक आहे, मेन्सच्या वेळेस सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं, मला बरेच लोक म्हटले की सर आता मेन्स होणारच नाही. ठीक आहे, असं काही होणारच नाही. त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की मेन्स होणार.
ठीक आहे. म्हणजे शेवटी एक विश्वास ठेवून केलं तर माणसाचं काहीतरी होतं. ठीक आहे. तुमचा जर विश्वासच नसेल की काहीतरी होऊ शकतं, ठीक आहे, तुम्ही जर त्याच्यामध्ये करायला लागला तर ते तुमच्यामध्ये आयुष्यानं कधी होणार नाही. ठीक आहे. तुम्ही जर विश्वास ठेवला की मी हे करू शकतो किंवा हे असं होईल, ठीक आहे, त्या दृष्टीनं जर तुम्ही कधी प्रयत्न केला तर त्याच्यामध्ये होऊ शकतं. ठीक आहे. प्रयत्नच नाही केलं तर काय भेटणार आहे. ठीक आहे. त्याच्यासाठी विश्वास ठेवून काहीतरी प्रयत्न करायचा प्रयत्न करा. ठीक आहे. आयुष्यात जर आपल्याला ती खुर्ची पाहिजे आहे, ठीक आहे, त्या खुर्चीवर जर तुम्हाला स्वतःला बघायचं असेल, ठीक आहे, आजपासून आपल्याला प्रिपरेशन सुरू करायला पाहिजे. ठीक आहे. फर्स्ट इयरला असा, सेकंड इयरला असा, थर्ड इयरला असा. ठीक आहे. लॉ करून, डिग्री करून काय करायचे हा विचार करण्यापेक्षा सुरुवातीलाच म्हणजे काय करायचे हे ठरवून त्या दृष्टीनं चालायला लागा. ठीक आहे. हा बेस्ट ऑप्शन आहे. त्यामुळे पुढल्या अशा होईल का, ते होईल का, असं होईल का, या गोष्टीचा विचार नका करू. ठीक आहे. जे तुमच्या हातात आहे, ठीक आहे, जे तुमच्या हातात आहे ते तुम्ही करा. ठीक आहे. जे तुमच्या हातात नाही आहे त्याचा विचार नका करत बसू. ठीक आहे. तर हे सगळं म्हणजे बऱ्यापैकी आपण ह्याच्यामध्ये हे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते मेसेजेससुद्धा म्हणजे क्लासचे नोटिफिकेशन जे आहेतच तुमच्याकडे, त्याच्यासुद्धा बऱ्यापैकी क्लेरिफिकेशन आहे. ठीक आहे. सिलेबस वगैरे जे आहे म्हणजे तेवढा जो पोर्शन मी त्या मेसेजमध्ये सांगितलेला आहे, थोडा पोर्शन आपण त्याच्यामध्ये कव्हर करणार आहेत. 6 महिन्याचं ड्युरेशन असणार आहे. संध्याकाळचं 8 ते 9ची अशी जवळपास बॅच असणार आहे. ठीक आहे. हे बऱ्यापैकी जवळपास क्लिअरिफिकेशन आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि याच्यानंतर सुद्धा जर तुम्हाला काही डाऊट असेल तर मला त्याच्यामध्ये कॉल करून विचारा. धन्यवाद.